या व्हिडिओमध्ये आपल्याला शिकायचं आहे लिनियर इनइक्वालिटीज बद्दल. ज्या मॅथमॅटिकल एक्सप्रेशन्स मध्ये इक्वल टू साइनचा उपयोग करतात त्याला इक्वालिटी म्हणतात किंवा सिम्पली इक्वेशन असंही म्हणतात. आणि ज्या मॅथमॅटिकल एक्सप्रेशन मध्ये लेस दॅन ऑर इक्वल टू, ग्रेटर दॅन किंवा ग्रेटर दॅन ऑर इक्वल टू या चिन्हांचा वापर करतात त्यांना इनइक्वालिटीज म्हणतात. आणि जेव्हा या एक्सप्रेशन्स मध्ये व्हेरिएबलची पॉवर 1 असते त्यावेळेला त्यांना लिनियर इनइक्वालिटीज म्हणतात. याची काही एक्झाम्पल्स बघूया. 30x लेस दॅन 200, 5x minus 3 less than 3x plus 1, 5 minus 2x upon 3 less than or equal to x upon 6 minus 5, 5x greater than or equal to 40, x greater than or equal to 8 इत्यादी लिनियर इनइक्वालिटीज असून यामध्ये जे व्हेरिएबल x आहे त्याची प्रत्येकी पॉवर 1 आहे. म्हणून या इनइक्वालिटीजना लिनियर इनइक्वालिटीज असे म्हणतात. या सर्व इनइक्वालिटीज मध्ये एकच व्हेरिएबल x वापरण्यात आलंय म्हणून या इनइक्वालिटीजना लिनियर इनइक्वालिटीज इन वन व्हेरिएबल म्हणतात. आणि ज्या वेळेला या इनइक्वालिटीज मध्ये दोन व्हेरिएबलचा वापर करतात जसं की 3x plus 4y greater than or equal to 1 किंवा 9x minus 5y less than 7 इत्यादी मध्ये x आणि y अशी दोन व्हेरिएबल्स वापरली आहेत आणि प्रत्येक व्हेरिएबलची पॉवर 1 आहे. त्यामुळं या इनइक्वालिटीजना लिनियर इनइक्वालिटीज इन टू व्हेरिएबल्स असे म्हणतात. नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहत आहात यूट्यूब चॅनल नंबर कोलाज. या चॅनलद्वारे बेसिक मॅथमॅटिकल कॉन्सेप्ट्स सोप्या भाषेत समजावून देण्याचा प्रयत्न असतो. तुम्हाला हा प्रयत्न आवडेल अशी आशा आहे. जशी इक्वेशन्स सोडवतात त्याच पद्धतीने इनइक्वालिटीज सुद्धा सोडवल्या जातात. आपण काही उदाहरणे बघूया. सोडवूया इनइक्वालिटी 30x लेस दॅन 200. 30 ने डिवाइड केल्यावर आपल्याला मिळेल x लेस दॅन 200 बाय 30. 0 कॅन्सल झाल्यावर मिळेल x लेस दॅन 20 अपॉन 3. याचा सोल्युशन सेट असेल 1 पासून 6 पर्यंत जर x हा एक नॅचरल नंबर असेल. तसेच सोल्युशन सेट असेल सगळे निगेटिव्ह इंटिजर्स 0 आणि पॉझिटिव्ह इंटिजर्स 6 पर्यंत जर x हा इंटिजर असेल. पुढची इनइक्वालिटी आहे 5x minus 3 लेस दॅन 3x plus 1. नेहमीप्रमाणे ट्रान्सपोज केल्यावर आपल्याला मिळेल 5x minus 3x 2x लेस दॅन 1 plus 3 4 होईल. 2 ने डिवाइड केल्यावर x होईल लेस दॅन 2. याचा सोल्युशन सेट होईल मायनस इन्फिनिटी इंटिजर्स -2, -1, 0 आणि 1 ज्या वेळेला x असेल एक इंटिजर. आणि हाच सोल्युशन सेट होईल x बिलॉंग्स टू ओपन इंटरवल फ्रॉम -इन्फिनिटी टू ओपन इंटरवल 2. x हा रियल नंबर असेल. दुसरा सोल्युशन सेट नंबर लाईनवर दाखवायचा झाला तर 2च्या डावीकडचे सगळे रियल नंबर्स येतील. यामध्ये आपल्याला 2 वगळावा लागेल जो आपण हॉलो सर्कलनी दाखवू शकतो. पुढची इनइक्वालिटी सोडवूया. 4x plus 3 लेस दॅन 6x plus 7. 6x डावीकडे घेतल्यावर 4 minus 6 minus 2 होईल म्हणजेच -2x लेस दॅन 7 minus 3 म्हणजेच 4. इथं x काढण्यासाठी आपल्याला -2 ने डिवाइड करावा लागेल. आपण लक्षात घेऊया की इनइक्वालिटीजच्या बाबतीमध्ये निगेटिव्ह नंबरनी मल्टिप्लाय किंवा डिवाइड केल्यानंतर ही जी इनइक्वालिटी आहे लेस दॅन ती रिव्हर्स होते. म्हणजेच लेस दॅन ऐवजी ती ग्रेटर दॅन होते. हे आपण थोड्या वेळात समजून घेऊया. इथं पुढं त्यामुळे होईल x आणि इनइक्वालिटी रिव्हर्स करूया म्हणजे ग्रेटर दॅन 4 अपॉन -2 जे होईल x ग्रेटर दॅन -2. निगेटिव्ह नंबरनी
मल्टिप्लाय किंवा डिवाइड केल्यानंतर इनइक्वॅलिटी रिव्हर्स का होते हे आता आपण समजून घेऊया. आपल्याला माहित आहे की 1 हा 2 पेक्षा लहान असतो. हे नंबर लाईनवर आपल्याला दाखवता येईल -2, -1, 0, 1 आणि 2. इथं ऑब्वियसली 1 हा 2 च्या डावीकडे असल्याने तो 2 पेक्षा लहान आहे. समजा आपण -1 नी मल्टिप्लाय केलं तर आपल्याला मिळेल -1 आणि -2. आता आपण नंबर लाईनवर गेलो तर आपल्या असं लक्षात येतंय की -1 हा -2 च्या उजवीकडे असल्याने तो -2 पेक्षा मोठा असणार आहे. तर आपल्या इथं असं लक्षात येते की निगेटिव्ह नंबरनी मल्टिप्लाय किंवा डिवाइड केल्यानंतर ही जी इनइक्वॅलिटी आहे ती रिव्हर्स करावी लागते. म्हणून आपण इथं -2 ने डिवाइड केल्यानंतर लेस दॅन ही इनइक्वॅलिटी आपल्याला ग्रेटर दॅन अशी करावी लागलेली आहे. x ग्रेटर दॅन -2 चा सोल्युशन सेट असेल 1, 2, 3 अप टू इन्फिनिटी. जर x हा नॅचरल नंबर असेल सोल्युशन सेट होईल 0, 1, 2, 3 so on so forth अप टू इन्फिनिटी. जर x हा होल नंबर असेल आणि हाच सोल्युशन सेट होईल -1, 0, 1, 2, 3 अप टू इन्फिनिटी. जर x इंटिजर असेल आणि हाच सोल्युशन सेट असेल ओपन इंटरवल -2 टू ओपन इंटरवल प्लस इन्फिनिटी. जर x एक रिअल नंबर असेल आणि हे नंबर लाईनवर येईल इथं -2 असेल तर -2 च्या उजवीकडचे सगळे रिअल नंबर्स सोल्युशन सेटमध्ये असतील. -2 वगळल्यामुळं इथं हॉलो सर्कल दाखवलेलं आहे. पुढची इनइक्वॅलिटी सोडवूया. 5 - 2x अपॉन 3 लेस दॅन ऑर इक्वल टू x अपॉन 6 -5. 3 आणि 6 चा एलसीएम 6 असतो तेव्हा या इनइक्वॅलिटीला आपण थ्रू आउट 6 ने मल्टिप्लाय करूया. 3 1s are 3 2s are 6 ला 6 कॅन्सल होईल. आपल्याला मिळेल 2 into 5 - 2x लेस दॅन ऑर इक्वल टू x - 30. जे पुढं होईल 10 - 4x लेस दॅन ऑर इक्वल टू x - 30. x डावीकडे आणि 10 उजवीकडे पाठवूया म्हणजे होईल -5x लेस दॅन ऑर इक्वल टू -40. -1 नी दोन्ही बाजूला मल्टिप्लाय केल्यावर मिळेल 5x आणि निगेटिव्ह नंबरनी मल्टिप्लाय केल्यामुळं ही इनइक्वॅलिटी रिव्हर्स होईल म्हणजेच लेस दॅन ऑर इक्वल टू ऐवजी ग्रेटर दॅन ऑर इक्वल टू होईल 40. 5 ने डिवाइड केल्यावर होईल x ग्रेटर दॅन ऑर इक्वल टू 8. तेव्हा हा सोल्युशन सेट होईल क्लोज इंटरवल 8 टू ओपन इंटरवल प्लस इन्फिनिटी. समजा x हा रिअल नंबर असेल तर नंबर लाईनवर हा सोल्युशन सेट दाखवता येईल 8 आणि 8 च्या उजवीकडचे सर्व रिअल नंबर्स. इथं 8 च्या बाजूला क्लोज इंटरवल असल्याने आपण हा पॉइंट 8 बोल्ड दाखवूया म्हणजेच 8 इन्क्लुडेड इन द सोल्युशन सेट. इनइक्वॅलिटीज फ्रेम कशा करायच्या हे समजण्यासाठी आपण काही वर्ड प्रॉब्लेम्स बघूया. पहिला वर्ड प्रॉब्लेम आहे रवी obtained 70 and 75 marks in the first 2 unit tests. Find the minimum marks he should get in the third test to have an average of at least 60 marks. गणिताची सुरुवात आपण त्यात विचारलेल्या प्रश्नापासून करूया. आपल्याला विचारले फाइंड द मिनिमम मार्क्स ही शुड गेट इन द थर्ड टेस्ट. तर आपण असं गृहीत धरूया की रवीला थर्ड टेस्टमध्ये x मार्क्स पडलेत तर त्याच्या पहिल्या 2 टेस्ट आणि तिसरी टेस्ट यामध्ये पडलेल्या मार्क्सचं ॲव्हरेज असेल 70 प्लस 75 प्लस x अपॉन 3. आता हे ॲव्हरेज 60 किंवा 60 पेक्षा जास्त मार्क्स असायला हवंय म्हणजेच ग्रेटर दॅन ऑर इक्वल टू 60. तर आपल्याला या प्रश्नाची इनइक्वॅलिटी ही अशी मिळालेली आहे. आता ही आपण सोडवूया. हे होईल x प्लस 145 अपॉन 3 ग्रेटर दॅन ऑर इक्वल टू
60 म्हणजेच x plus 145 greater than or equal to 3 into 60 180 x greater than or equal to 180 minus 145 म्हणजेच 35. तेव्हा या इनइक्वालिटी वरून आपण म्हणू शकतो की रवीचं 3 टेस्ट्स मधलं ॲव्हरेज कमीत कमी 60 राहण्यासाठी त्याला थर्ड टेस्टमध्ये 35 किंवा 35 पेक्षा जास्त मार्क्स पाडावे लागतील. पुढच्या वर्ड प्रॉब्लेम वरून आपण इनइक्वालिटी तयार करून सोडवूया. यात म्हटलंय फाइंड all pairs of consecutive odd positive integers both of which are smaller than 10 such that their sum is more than 11. आपल्याला जे दोन consecutive odd positive integers शोधायचे आहेत त्यातला लहान पॉझिटिव्ह इंटिजर x मानूया. त्यामुळं त्याच्या पुढचा ऑड इंटिजर होईल x plus 2. यातले दोनही इंटिजर्स हे 10 पेक्षा लहान आहेत. तेव्हा आपण या दोन्ही मधला जो मोठा x plus 2 इंटिजर आहे तो 10 पेक्षा लहान आहे असं लिहूया. म्हणजे आपल्याला मिळेल x less than 10 minus 2 म्हणजेच 8. याला आपण 1 म्हणूया. दुसऱ्या कंडिशन मध्ये म्हटलंय की या दोनही इंटिजर्सची सम ही 11 पेक्षा मोठी आहे. म्हणून आपण लिहूया x plus 2 greater than 11 म्हणजेच 2x greater than 11 minus 2 9 x greater than 9 by 2 म्हणजेच 4.5. याला आपण 2 नंबर देऊया. 1 आणि 2 वरून आपण लिहू शकतो 4.5 less than x less than 8. x हा इंटिजर 4.5 आणि 8 या दरम्यान असल्याने तो 5, 6 किंवा 7 असेल. आपल्याला पेअर्स ऑफ कॉन्सिक्युटिव्ह ऑड पॉझिटिव्ह इंटिजर्स पाहिजे असल्याने पॉसिबल पेअर्स होतील 5 आणि 7 जे 10 पेक्षा लहान आहेत आणि ज्यांची बेरीज पण 11 पेक्षा मोठी आहे, किंवा दुसरी पेअर असेल 7 आणि 9 जे 10 पेक्षा लहान आहेत आणि त्यांची बेरीज 11 पेक्षा मोठी आहे. तर ह्या असतील आपल्याला हव्या असलेल्या ऑड पॉझिटिव्ह इंटिजर्सच्या 2 पेअर्स. हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत रहा नंबर कोलाज. थँक्यू.